नको. डोळे झोमतायत तुझे, कांदा कापला म्हणून. हा बघ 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 तिच्याकडे बघ. ते त्याची डोळ्याची मिट्टीये. हो बघ ना बघ ना. किती क्यूट वाटते. अरे, आणि अरे, ते अरे, बघ ना. डोळे झोंबले, पाणी आलं गे बाय, पाणी आलं माझ्या बाबूच्या डोळ्याच्या. बघ डोळ्यातून पाणी ना आलं. आपल्याला काय वाटतं मी तुला आता कंप्लेंट करतो माझ्या डोळ्यातून पाणी येते. हा ही पण बघ. तिला पण सेम एक्सप्रेशन होतं. बघ डोळे बघितले. दिल दाखव, डोळे दाखव. डोळे बंद केले तिने, मिटले डोळे. अरे, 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 अरे. लाजते पाणी आलंय तिच्या डोळ्यातून बघ हे. नेहमी असं होतं ना, कांदे कापले की तिला असं होतं ना. हा मग असे कांदे नाही कापायचे. असं कोणाला खरं वाटणार आहे का तिचं? मग सगळी लांबूनच करते ती. ती बघते तुझ्याकडे गं, बघते. आता कापू नको हा. नाही कापत. हा, आता बस झाले कापले तेवढे. बस झाले आता कापले तेवढे. एकाच रेसिपीमध्ये कांदा बस. हा, बस झाले आता कापले तेवढे. नाही आता कापत दिलू. चला कांदे संपले. बाय. बाय. ये. पहिला स्वागत करायला. हा, बस ती बोलते हा. पहिलं तीर्थ. हा. काम चालू ना. नमस्ते. आज माझ्या बरोबर कोण आलाय पाहायचंय तुम्हाला? आता तुम्ही पाहायचं असेल ना तर तुम्ही किचन मध्ये चला. आता बघा आपल्या किचन मध्ये कोण नवीन आलाय. आणि आज तू काय बनवणार आहे? कलाकंद बर्फी. आणि तुम्हाला दाखवते कसं बनवायचं. चालेल. 1 लिटर दूध घेतलंय. हा फुल क्रीम मिल्क आहे. हा. आता तिथे 1 लिटर दूध ओतलंय कढईमध्ये. आणि ते आता फुल गॅसवर गरम करायला ठेवलंय. जेव्हा त्याला उकळी येईल ना तेव्हा आपण ते ढवळत राहायचं आहे. आणि पहिलेच आपण ढवळत राहिलं तरी चालेल, कारण का माहितीये मग तळायला लागत नाही. कलाकंदाला गार्निशिंग करण्यासाठी पिस्ता घेतलाय, बदाम घेतलाय आणि पाऊण वाटी साखर घेतली आणि 200 ग्रॅम पनीर. म्हणजे 1 लिटर दूधला 200 ग्रॅम पनीर. आता थोडीशी उकळी फुटली आहे. हा. किती आटायला पाहिजे तू बोलली? 1/3. आता इकडे आपल्याला बरोबर 6 मिनिटं झाली मम्मी. 6 मिनिटं साठी. हम्म. तू आज घट्ट सर व्हायला पाहिजे. घट्ट व्हायला पाहिजे ना. हम्म. फक्त थोड्या टायमाने ढवळत राहा. हो हो. इथे बरोबर आपल्याला इकडे 17 मिनिटं झाली. आता दूध केवढं आटलं आपलं बघूया. अजून भरपूर आटायचं आहे. है ना. हे आपल्या गार्निशिंग साठी ना हर्षदा. येस. मम्मी हा. तुला तिचं नाव माहितीये का? नाव नाही माहितीये. मग कसं मी नाव विचारलं पण नाही. नाव तिचं हर्षदा. नावामध्ये काय आहे? हर्षदा दुसाने है ना, बरोबर ना. आता हे सर्व तू असं कापून घेणार ना उभं. हो हो. आता बदाम कापून घेतले. आता पिस्ता कापते बघ, बारीक बारीक चिरते. 200 ग्रॅम पनीर आता किसून घेते. तिकडे बरोबर आपल्याला मम्मी 40 मिनिटं झाली. दूध आटवायला. रबडी सारखं तयार झाले. रबडी सारखं झालंय बघ. रबडीच झाली. आता ही नुसती खायला रबडी पण देऊ शकतो. साखर टाकली, मिरची पावडर टाकली की झाली रबडी. हो. आता साखर टाकते याच्यामध्ये. पाऊण वाटी साखर. कलर चेंज झालाय का दुधाचा? हो छान असा कलर आलाय, स्किन कलर. साखर टाकली मग थोडं पातळ झाली कन्सिस्टन्सी. 1 लिटर दूध आणि 200 ग्राम पनीर. हो. आणि पाऊण वाटी साखर. 3 साहित्य लागतात. पनीर किसून झाला की असं हाताने चुरायचा. क्रम्बल टेक्स्चर यायला पाहिजे. आता साखर पण विरघळली. आता पनीर टाकूया. गॅस बारीकच ठेवायचा. आता या प्रोसेस पासून तर अजिबात हलायचं नाही. पूर्ण हलवतच राहायचं त्याला, हलवत राहायचं जोपर्यंत दूध आणि पनीर असं एकजीव होत नाही तोपर्यंत. आता मी इकडून टायमर लावतो की बघूया इकडून किती आपल्याला वेळ लागतो. हे घेतलंय आपण
ताट त्याच्यावर तूप लावते, रिसीव करून घ्यायची तुपाने, म्हणजे चिटकणार नाही, आपल्याला व्यवस्थित बर्फी अशी काढता येईल. इकडे आपल्याला 2.5 मिनिटं झाली आता. आपण इकडे गॅस वाढवला का? थोडासा थोडा मीडियम केला म्हणजे. पण इथे असेल तरच तरच वाढवायचा, ढवळत राहायला पाहिजे. पण या पनीर टाकल्यापासून तर बिलकुलच हलायचंच नाही. हा पण एक प्रश्न आहे, असे कमेंट येतात आपल्याला की आपण जे साखर टाकले ना त्याऐवजी आपण दुसरं काय म्हणजे गुळ नाही टाकू शकत ना आपण याच्यात? टाकू शकतो. नाही. कारण असे कमेंट विचारतात मग परत. पण गुळ टाकलं की दूध फाटतो ना. रेसिपीला कसं साखर जिथे लागते ते लागतेच, आपण ऑप्शन करू शकत नाही. म्हणजे ही स्वेट. बरोबर बोलली तू. ज्या गोष्टीचे बनतात ना तेच पाहिजे त्याला. हा. आपण खीर बनवतो, त्या दुधाची खीर बनवली की नाही, त्याचं गुळ टाकलं की ते फुटणार हो. आहे की नाही. आणि कळत नाही ना कुठल्या गुळ फुटेल काय तेच. त्याला अजून आपल्याला किती टाइम लागेल? वेळ आहे का अजून? थोडं अजून पाहिजे आहे, नाही वडी नाही येणार. नाही येणार ते. पातळ गोळा जरा व्हायला पाहिजे थोडा. बरोबर. एकदा माझ्या आत्या राहायला आले होते ना लॉकडाऊन मध्ये, हा. तेव्हा ठरलं काहीतरी स्वीट डिश बनवायची. तर मग रात्री गप्पा मारत बसलो लक्षातच नाही करायचंय. 10 वाजता करायला घेतलं, 10 साडेदहाला. हा. आणि मग रात्री 1-2 वाजले पूर्ण रेडी होऊन पर्यंत. आता इथे आपल्याला 6 मिनिटं झाली. साखरेमध्ये ते एकजीव झालं पाहिजे पनीर साखरेच्या टाकलं. पाकामध्ये. पनीर, दूध, साखर असं मिळून आलं पाहिजे, हा. असं वेगवेगळं नाही झालं. आपण वडी थापतो ना, ते कसं आपण गोळा करतो ना त्याच्यानंतर वडी थापणार, तेवढं ते घट्ट व्हायला पाहिजे. पण दुधाच्या वगैरे ह्या रेसिपीला कसं आपल्याला तेवढा टाइम द्यावाच लागतो, तेव्हा ती चव मिळते. हा. खूप घाई करून फास्ट नाही, करून नाही. मजा नाही त्याच्यामध्ये. फॉर एक्झाम्पल कंडेन्स मिल्क मम्मी हा त्याला किती है ना. वेळ लागतो. घरी मावा जरी बनवायचं म्हटलं तरी 2 हो, तास तर लागणार. लागणारच. 5 कपचा 1 कप लक्षात आहे ना. मावा, खवा, हवा. खोया काही पण घरी बनवा. गणपतीमध्ये बनवते ना माव्याचे पेढे, मोठ्यावर बसून घेते 2 तास मावा बनवेपर्यंत. तो कसं पूर्ण असं सुकला पाहिजे, हा. साईडचं असं काढत राहायचं. आता ते नंतर नाही काढलं एकदम पहिल्यापासून तर मग ते एकदम ब्राऊन होऊन जातं. हा, आणि ते चिकटतो ना वरती, कडक होतो. त्यालाच टेस्ट असते खरी. हा काढत राहायचं. सगळी साय. आता मला वाटतं झालंय, तर काढू शकतो आपण. थोडं अजून व्हायचं. गॅस फ्लेम आपला स्लो आहे ना इकडे. एकदम स्लो आहे. स्लो आता, कारण की मोठा करू शकत नाही. सगळं मोठा नाही ते करायचं. मॉइश्चर आटलं गेलंय, हा. पाणी आटलंय सगळं. इथे बरोबर आपल्याला 9 मिनिटं झाली. बरोबर 9 मिनिटं. आणि आता कन्सिस्टन्सी एकदम मस्त आली झाली. एकदम मस्त घट्ट झाले आता. आता गॅस मी बंद कर. बंद कर. हा. असं. एकदम पण कोरडं नाही करायचं. नाही कोरडं करायचं. फ्लोईंग कन्सिस्टन्सी हो, असली हो, पाहिजे. तसंच पाहिजे. हा म्हणजे स्लाइड झालं ते फ्लो झालं. आरामात. खूप जर आपण आटवलं तर त्याचे तुकडेच पडणार नाही. तुकडेच पडणार. भुगा होऊन जाईल. बरोबर. असं पसरवून घ्यायचं. लेवल करून घ्यायचे जरा. केक टीन पण घेऊ शकता, ट्रे पण मिळतात बर्फी बनवायचे. आता हे थंड होईपर्यंत बाहेरच ठेवायचं. आता हे थापून झालं आपलं, व्यवस्थित झालं, लेवल केली आहे. आता हे थंड होण्यासाठी बाहेरच ठेवून द्यायचं. आणि जर टाइम नसेल आपल्याकडे पटापट करायचं असेल तर तुम्ही फॅन खाली 15 मिनिटं ठेवू शकता. दिल कोण आहे? आता हे आपल्याला 15 मिनिटं पंख्याखाली ठेवायचं. नाही तर पंखा नसेल तर समजा आपल्याला वेळ असेल ना तर आपण अर्धा तास ठेवू शकतो. रूम टेम्परेचर तुम्ही बाहेर ठेवू शकता अर्धा तास. हा. मम्मी या साईडले. आता इथे आपले बरोबर अर्धा तास झाले. येस. रेसिपी चेक केली तू की सुकली की नाही? हा चेक केली. आता ह्याच्यानंतर काय प्रोसेस? पण ह्याच्या अगोदर मला तुला एक क्वेश्चन करायचा आहे. येस. आता तू एक पहिल्यांदाच आली ना घरी, पण तुला कम्फर्टेबल फील झालं? हो कम्फर्टेबल. अजून मस्त वाटतं, रिलॅक्स. असं टेन्शन आलेलं पहिले, पण आता एकदम आपलंसं वाटतं. कॅमेरा आणि शूटच्या समोर पहिल्यांदा आलीस? हो, रेसिपीसाठी तर फर्स्ट टाइम. पण असं तुला असं काय वेगळं वाटलं की आपण असे शूट करतोय? असं म्हणजे वाटलं नाही की शूटिंग चालू आहे का काय. असं वाटलं मी नॉर्मल असं बनवते, त्यांच्याशी बोलते वगैरे असं वाटलं. बघा पहिली ते हात पण नाही हलवत होत्या. आता आता लोटे. हा, म्हणजे ती अजून कॉन्फिडंट झाली. आता काय दिसत आहे? मला बोललं ना तुला बोलते. येस. तर आता अर्धा तास झालेला आहे. आता आपण चेक करूया. आता चिटकत नाही म्हणजे आपलं सेट झालंय. आणि आता आपण सुरीने कापून बघूया.
फ्रीजमध्ये ठेवायच्या आधीच कापायचं. म्हणजे जर आपण वरतून कट देतो का त्याला? हा, त्याला लाईटली असे कट थोडा द्यायचे. कट मारून आता तुम्हाला वाटेल की हे नीट कट होत नाहीये, पण जेव्हा फ्रीजमध्ये आपण काढू सेट झाले ते परफेक्ट असे कट मिळतील आपल्याला. हे मी कट विचारत नाही कसं कट पाहिजे. तुला जसं पाहिजे तसं. जसं तुला पाहिजे तसं कर. शेवटी कोणतेही कट असू दे टेस्टिंग मध्ये तर टेस्टिंग जॉब तर तुमचा आहे. आता खाऊ शकतो का ते यातलं थोडंसं? खाऊ शकतो. आता प्रत्येक एका पीसवर असे ठेवायचे ड्रायफ्रुट्स. ठेव. कारण पहिले आपण पसरून टाकलं ना तर मग कापताना ते मध्ये कापताना मध्ये problem होतो. हो, मध्ये बदाम खाली जातात. हा. तर मग असं गार्निश करताना प्रत्येक स्क्वेअर मध्ये असं व्यवस्थित त्याला त्याच्या लाडाने त्याला पसरवायचं बिचाऱ्या. म्हणजे प्रेमाने. प्रेमाने करायचं. प्रत्येक पीसला एवढं मी करते, म्हणजे काही असं डायरेक्ट पण टाकू शकता. असं टाकून दिलं कसं? असं टाकून दिलं झालं असं नाही करत नाही. माझ्या इथेच बोलतो तू खूप सागर संगीत करत बसते. सागर संगीत. वडे कापताना मग ते विस्कटतं ना वरचं ड्रायफ्रूट. त्यामुळे ते पहिले थोडेसे हे कसे आपण नॉर्मल कट करून घेतले. फायनल कटच्या वेळी म्हणजे प्रत्येक पीसला आपण सेपरेटली लावतो. पिस्ता आणि बदाम लावतोय आपण, जे आपण मगाशी कापून घेतले ते व्यवस्थित. काम एकदम बारीकीने झालंय मम्मी. हा, एकदम झालंय मस्त फॅशनेबल. अरे वा. सगळं व्यवस्थित एकेका पीसला असे लावून घेतले ड्रायफ्रुट्स. आता ते थोडे त्याच्या आतमध्ये सेट व्हायला पाहिजे. वरचीवर नको राहिला. त्यासाठी हे वाटीने थोडं थोडं हलक्या हाताने प्रेस करायचं. म्हणजे तिने असं लावलंय की ते कटिंगच्या लाइनिंग मध्ये नाही आलंय हा, है ना? जर आपण असं कटिंगच्या आधी टाकलं ना तर ते नीट कट नाही होत. त्याच्याने व्यवस्थित असं छान दाबून घ्यायचं हलक्या हाताने. म्हणजे एक वडी जी 20 रुपयाला जाणार होती ती आता 50 रुपयाला जाईल. भाव वाढला लगेच. आता परत कट का? आता कट परत थोडासा म्हणजे डिला करून ठेवायचं. थोडं, म्हणजे त्यानंतर आपल्याला फटाफट करता येईल. हा. सुरीला पाहिजे तुम्ही थोडं तूप लावून घेऊ शकता. हे थोडं असं आता हे आपल्याला फ्रीज मध्ये ठेवायचं आहे. किती तास? आपल्याकडे वेळ असेल तेवढा. मिनिमम किती ठेवायचं आपल्याला? मिनिमम 1-1.5 तास तरी ठेवायला पाहिजे. 1.5 तास. ठेवून द्यायचं 2 मस्त तास. होईल. हा बरोबर, सेट होईल ते. चला फ्रीज मध्ये ठेवू. म्हणजे ती व्यवस्थित कडक अशी बर्फी निघेल जशी आपल्याला हवी तशी. आता मी फ्रीज मधून काढते. 2 तास झाले. 2 तासानंतर तुम्ही बघू दाखवा 2 शकता. तासानंतर कसे झाले. हे असं झालेलं अरे आहे. वा. व्यवस्थित सेट झाले. हात लावून तर कळतंय कडक अशी बर्फी निघणार आहे. आता आपण कट करूया. परत कट. मस्त कडक झालं ना? येस. एकदम छान कडक झालंय. जेव्हा आपण सेट करायला ठेवलं ते आणि फ्रीज मध्ये ठेवायच्या आधी आपण त्याला नॉर्मल एक कट दिले होते, तेव्हा ते कसं सुरीला चिटकं होतं जर तुम्ही ऑब्झर्व केलं असेल तर. पण आता फ्रीज मधून काढल्यावर तुम्ही बघू शकता सुरीला अजिबात चिपकत नाही. म्हणजे ते व्यवस्थित जसं हवं तसं सेट झालं. अरे वा, एकदम हॉटेल सारखे मम्मी है ना? एकदम मस्त. त्यांनी एकदम व्यवस्थित पण लावले प्रत्येकाला. प्रत्येक टेस्टिंग करायच्या अगोदरच. टेस्टिंग करायच्या अगोदरच बोलतोय म्हणजे आता पटकन तोंडात उचलून टाकलं असतं तू आहेस म्हणून. नाही तर खाल्लाच नाही. एकदम मस्त वाटते. एकदम प्लेट सजली आणि तिकडे प्लेट पण मध्ये पण डिझाईन पण छान दिसते. एकदम मस्त आणि एकदम मस्त वाटतं रेसिपी. एकदम भारी. टेस्ट करूया आता आपण. चल टेस्ट करूया. चला टेस्ट करूया. दगदग करते नाही तेच आहे. ठीक आहे, रेडी? 3, 2, 1. हे असं हसते ना ते घ्या पटकन बघ्या. कुठे असते ते हसतच नाही. आता नाही आता तेव्हा ती होती बघी बघाची. ठीक आहे, 3, 2, 1 स्टार्ट. कांदा कापला ना? कांदा आणजा हातात घेऊन. कांदा घेऊन ये. कांदा घेऊन ये. हा, मग तू पण बोल. आता मी तुला पहिलं विचारते तू आता काय बनवतेस? हा, मग तू बोल मी कलाकंद बनवते आणि दाखवते कसं बनवायचं ते. मी कशी बनवते हा, असं. हात थरथरतात का? थोडी घाबरली आहे.
घाबरायचं नाही नाही बिनधास्त. दुधामध्ये व्हायब्रेशन झालेत ना म्हणून बोललो. हा. हर्षदा तुझी मम्मी तर बोलली तू खूप बडबड करतेस. बडबड करते तू कर ना आता. काय बोल काय आहे ते सगळं हे पुदिना साफ करायला घेणार आहे. हा चला फोटोच्या पोजवर आहे फोटो काढू का. असतात तिला पशिना आला घाम आला म्हणते पशिना आला म्हणून ती गेली पुसायला. घामाघूम झाली आहे ती. पहिल्यांदा घाबरायला होतो ना. घेऊन जाते मी. सुरी घे वरती. ते कुठे ठेवली लाकडी. हर्षदा कम्फर्टेबल आहेस तू. येस मम्मी कशी आहे आमची. मस्त. मग रेसिपी मध्ये टाक. काय मम्मीला उचलून रेसिपी मध्ये टाक. मस्त आहे ना. तू बोल काहीतरी. तू बोलतच नाही. म्हणजे स्वतःचे व्हिडिओ बघते तेव्हा बोलते मी बोललीच नाही काय. बोललीच नाही अशी बोलशील. परत बोल. नको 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 नको. आता हर्षदा इकडे आता अशी ढवलते पण याच्या अगोदर कशी ढवलत होती दाखव जरा. असं असं नाही ना असं नव्हतं. कसं असं उलट कसं तर तेव्हा हात असा होते वाटत ते. असे असे काहीतरी. अशी पण नाही. कसंही होऊ शकतं माणूस करता. हे बघा अशी ढवलत होती ती पहिली. जेवणात होती पहिली. म्हणजे कोणाला तरी अशी बुच्ची मारते. म्हणजे लवकर आठ. लवकर आण बाबा. टाइम नको लावू. हम्म. आणि मग ते त्याला कट द्यायचे आपण छोटेसे पहिले लाईन काय म्हणतात ते? पुन्हा कट. कट करायचं. तर त्याला साधे आपले पहिले कट द्यायचे short जसा पण- आपल्याला शेप पाहिजे तसा. आणि मग नंतर फायनल कट फ्रीज मध्ये ठेवून काढल्यावर. हा शॉर्टकट करू का. खूप काय काय कन्फ्युजिंग बोलले कट करा. आता इकडे आपली रेसिपी एकदम रेडी आहे. कलाकंद रेसिपी. आपल्याकडे नवीन कलाकार आले त्यांनी कलाकंद रेसिपी बनवली. आता आपण टेस्ट करूया की कशी झाली. मम्मी एक बनवणाऱ्यांनी पण घ्या जरा. आपण टेस्ट करूया पण तुम्ही पण घ्या हातात. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. रेसिपी आणि तू बघून पहिलं सांग. दिसून एकदम सुंदर. त्याच्या वरती जे त्यांनी लावलं एकदम बारीकीने लावलंय. लावायला केलंय, लावायला छान केलंय. हा 15 मिनिटं घेतली त्यांनी लावायला. मस्त गेले एकदम म्हणजे एकदम एकदम छान. आता छान आपण केले. गोड कसं झालंय त्याची कन्सिस्टन्सी म्हणजे ते कसं नरम आहे का जास्त कडक झालंय. आणि मनापासून बनवलंय तिने. काही नाही घाबरली नाही काही नाही. एकदम मस्त. आता बघा ही रेसिपी आहे. खाऊन बघू मी. मस्त एकदम भारी. पप्पू सर सांगते हम्म. टेस्टिंग जॉब. आता मी तुम्हाला याची टेस्टिंग सांगतो. जेव्हा मी त्याचं बाईट घेतला ना एकदम व्यवस्थित आणि एकदम जास्त पण नरम नाही एकदम कडक पण नाही एकदम व्यवस्थित झालं. जसं आपण म्हणतो ना कधी कधी आपण स्वीटच्या शॉपमध्ये जातो आणि आपण तिकडे म्हणतो ना एकदम फ्रेश लग रहा है. कारण आपण चावूनच सांगू शकतो ना एकदम फ्रेश. तशी तर एकदम फिलिंग येते. एकदम मस्त झालंय. आणि ते जे शुगरचं त्यांची क्वांटिटी जेवढा वापरलं ना तेवढीच वापरा. कारण हे जास्त पण गोड नाही कमी पण गोड नाही. एकदम व्यवस्थित म्हणजे एकदम व्यवस्थित झालंय. असं वाटतं एक नाही पूर्ण खाऊ असं झालंय ते. एकदम म्हणजे आणि एकदम पनीर भारी. पण त्याला फ्रेश पाहिजे. पनीर पण एकदम फ्रेश आणि मटेरियल त्याच्यामुळे एकदम. दूध फाटू शकतं. आणि दूध पण आपण फुल क्रीम वापरलं गेलं म्हणजे याची क्वालिटी एकदम चांगली झाली. आपण म्हणतो ना फायनेस्ट स्वीटच्या शॉपमध्ये जाऊन आपल्याला रेसिपी जरा म्हणजे स्वीट हवी असतील तर असे तुम्ही घरी बनवा. याच प्रोसेसनी बनवा. एकदम म्हणजे एकदम छान झाली. आणि आपल्यातर्फे त्यांना थँक्यू. आणि व्हिडिओला लाईक करत जा. बघा असे आपल्याकडे कलाकार येतील आणि त्यांचे एकदम भारी भारी रेसिपी आपल्याला शो करतील. तुम्ही व्हिडिओला लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब आणि बेल आयकॉन पण वाजवा. आणि तुम्हाला पण यायचं असेल तर आम्हाला पहिलं सांगाय ना. कमेंट मध्ये सांगा. Comment आणि मध्ये सांगा. हर्षदांनी रेसिपी कशी बनवली ते सुद्धा कमेंट मध्ये सांगा.